नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण सांडगी मिरची ही रेसिपी बघणार आहोत। आपल्याला सांडगी मिरची करण्यासाठी रिक्वेस्ट केलेली आहे स्नेहा ठाकूर आणि व्लॉग ॲडिक्ट यांनी। पाव किलो मिरची घेतलेली आहे सांडगी मिरची भरण्यासाठी। ही कमी तिखटवाली मिरची आहे। पाव किलो सांडगी मिरचीचं प्रमाण आता मी सांगते। त्याच्यासाठी 4 चमचे जिरं लागणार आहे, 6 चमचे धणे, 1 चमचा मेथी, 1 लिंबू आणि मीठ। सांडगी मिरची बऱ्याच प्रकारे केली जाते। आज आपण कोकणातली पारंपरिक पद्धत बघणार आहोत। हे तुम्ही स्टार्टिंग पासून शेवटपर्यंत आपण सांडगी मिरची कशी बनवणार आहोत ते नक्की बघा। आपण आता मिरची कापून घेणार आहोत। मिरची आपल्याला हलवायची नाहीये, मिरची जशा स्थितीत आहे तशीच कापायची आहे। कारण आपण जेव्हा मिरची सुकत घालतो तर ती मिरची जर आपण अशी कापायला घेतली आणि सुकत घातली तर मिरची अशी पालटते। म्हणून आपण जशी आहे तसंच आपण मधून असं कट करायचं आहे मिरचीला। आता आपण याच्यातले बिया काढून घेणार आहोत। त्याच्यासाठी मी पिशवीमध्ये हात घातलेला आहे। तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्याकडे प्लास्टिक ग्लव्स अवेलेबल असतील तर ते वापरू शकता तुम्ही। तर हे आपण स्लिट्स करून झाल्यावरती त्याच्यातले बिया काढणार आहोत। जर तुम्हाला तिखटपणा आवडत असेल जास्त तर तुम्ही बिया तसेच राहू द्यायचे। जर आपण असंच हाताने जर काढायला गेलो बिया तर खूप हात जळतात दिवसभर, म्हणून आपण अशा हेल्पने बिया काढायचे। ही बघा, अशा प्रकारे आपण पाव किलो मिरचीचे भेगा करून बिया काढून घेतलेले आहेत। आता आपण याच्यामध्ये 1 लिंबूचा रस घालणार आहोत। ह्याच्याने मिरचीला चव खूप चांगली येते। 2 चमचा मीठ घालणार आहोत। आपल्याला ही मिरची अशीच ठेवायची आहे 10 तास झाकून। याच्याने मिरची नरम होते आणि त्याच्या आतलं जे पाणी असतं ते मीठ घातल्यामुळे सुटतं पूर्णपणे आणि मिरची सुकण्यात आणि मिरची जास्त टिकण्यात याच्यामुळे हेल्प होते। तर अशा प्रकारे आपण मीठ छान असं मिक्स करून घेऊया। मीठ अशा प्रकारे छान मिरचीमध्ये मुरतं आणि लिंबाचा रस घातल्यामुळे मिरची चविष्ट होते। मीठ आणि लिंबाचा रस आपण सगळ्या बाजूनी लावून घेतलेला आहे। आता आपण 8 ते 10 तास हे झाकून ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर जे पाणी येणार ते आपण पाणी टाकून द्यायचं आहे। मिरचीमध्ये भरण्यासाठी आपण मिक्सरला पहिलं धणे घालूया, जिरा, चवीपुरता मीठ, आणि मेथी। भरण्यासाठी आपण जिऱ्याचं प्रमाण कमी ठेवायचं असतं आणि धण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं। तर हे मिक्सरला आपण एकदम पावडर करून घेणार आहोत। 8 तास झालेले आहेत। लिंबू आणि मीठ घातलेले मिरच्या आपण बघूया। हे बघा, बऱ्याच प्रमाणात पाणी आलेलं आहे। हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि मिरच्या जर आपण बघितलं तर मिरच्यातलं पाणी निघालेलं आहे आणि मिरच्या नरमही झालेल्या आहेत अगोदरपेक्षा। असं पाणी काढल्याने मिरच्या सुकतातही लवकर आणि टिकतातही जास्त। तर आपण जी मसाल्याची पावडर केलेली आहे ही बघा, एकदम पावडर छान झालेली आहे। ही याच्यात भरायची। आधी पाणी मी फेकून देते। चमच्याच्या हेल्पनी आपण ह्याच्यामध्ये पावडर भरायची आहे। पावडर एकदम जास्त भरायची नाही आहे, त्यामुळे सुकवण्यात थोडा प्रॉब्लेम होतो। ती पावडर अशीच बाहेर पडते। जिरा आणि धना आपण भाजल्याशिवाय घेतलेला आहे, कारण उन्हामध्ये आपण हे मिरच्या जवळजवळ 5 दिवस सुकवणार आहोत, 5 ते 6 दिवस। आणि तेव्हा त्या उन्हाच्या तापामुळे हे आपसुकच शिजलं जातं, म्हणून आपण आधी भाजून घ्यायचं नाही आहे। हे बघा, अजून एक मिरची भरून दाखवते। अशा प्रकारे मी सर्व मिरच्या भरून घेते। अशा प्रकारे आपण सर्व सांडगी मिरची भरून घेतले आहेत। हे आपल्याला 5 ते 6 दिवस सुकवून घालायचे आहेत, आलटून पालटून। तुम्ही बघू शकता खूप छान भरलेले आहेत। सांडगी मिरची उन्हात 5 दिवस सुकून मस्त रेडी झालेली आहेत, एकदम कुरकुरीत झालेली आहे। प्रत्येक दिवशी हे सांडगी मिरची परतून उन्हामध्ये ठेवायची, त्यामुळे सगळ्या बाजूनी सुकली जाते। ही आपण तव्यावरती थोडंसं तेल घालून त्यात फ्राय करू शकतो
जेवण्याच्या वेळी किंवा जेवताना आपण असं देखील खाऊ शकतो. हे काही लोक हे असंच खातात भाकरीबरोबर, तशी पण छान लागते. आणि जेवणामध्ये भाजी वगैरे करतानाही ह्याचा उपयोग करू शकतो आपण. तर अशी तुम्ही सांडगी मिरची नक्की करून बघा. मला खात्री आहे की तुम्हाला ही आवडेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला प्लीज सबस्क्राईब करा. थँक्यू.